नमस्कार मित्रांनो, तर सर्वप्रथम सगळ्यांचे आभार. आपली खूप दिवसानंतर व्हिडिओ येते आणि आजचा दिवस असा आहे की आपला ग्रुप आणि आपल्या थंबनेल आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलं असेल की काय व्हिडिओ आहे ती. आणि कोकणातील लग्न सोहळा पार पाडतो आहे आणि आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया की कशा प्रकारे आपल्या गावातील लग्न सोहळा कसा पार पाडतात तो. तरी व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. ज्या कारणाने मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता लग्नाचा टायमिंग होत आलेला आहे. जवळपास 12:30चं लग्न आहे आणि लग्न नवरदेवाच्या घरातून नवरा उचलून जाणार आहे. म्हणजे आमच्याकडे प्रथा आहे, खांद्यावरून उचलून नेतात जिथे मंडप असतो तिथे, आणि तिथून आपण व्हिडिओ सुरू करूया. तर चला आपण बघूया आता की थोड्या वेळात नवरदेवाची उचलून न्यायला आहे आपल्याला. तर नवरदेवाचं हे घर आहे आणि ज्या काय रूढी परंपरा आहेत त्या कंप्लीट करून डायरेक्ट नवरदेवाला उचलून खांद्यावरून उचलून येतात. तर हे बघा, हे नवऱ्याचं घर आहे आणि नवरदेवाला उचलून नेण्याची प्रथा नवऱ्याच्या मामाने नेतात, मामा उचलून नेतात. तर बघूया आपण. फोटोशूट चाललाय आणि मामाने उचलून घ्यायचे असते. मामा उचलून घेतोय, मामाला जमना उचलायला. खाली दगड आहे दादा, खाली दगड आहे. आता बसता हा जवळ घ्या, खालून यायचं ना, इथं झाला ना, वरती काढायचं, खालून यायचं, तिकडे खाण्यावरती काढायचं, खाण्यावरती आलं काय मांडवामध्ये बुवा गणेश पूजा करतोय त्यांच्या रूम मध्ये. त्यांना सांगून नवरा इथं आला आता तुम्ही द्याल दावा, हातून द्याल दावा ते होतील ना. काय नाही, पोरी घेऊन तिथं ती बसणार होती कुठे बरं आहे. संकल्पम नमो नमानाद्यम सर्वदेवता सर्वमंगल्य मंगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते सर्वदेवता. विश्वदेवताभ्यो नमो नमः. नमस्कार करा, अष्टांग साष्टांग नमस्कार कर्मदेवताभ्यो नमो नमः. हे कापड ते करवलीच्या हातात ते तुम्ही राहणार, ते करवलीच्या हातात द्या, त्या करवलीच्या हातात द्या आणि तुम्ही ते आटून बसू नका हातात घेऊन. फुलाने पाणी सोडू नको, सोडू नको, ते सोडू नका.
अगं माझा नमस्कार अष्टांग साष्टांग नमस्कार मनी देवली जे व्हायला देवली कुठं आहे तिचं काम झालं बंद करा धागा मोठा अंधारीचा धागा लिहू का टाक काय सांगता लिहू का टाक हो गाव तुम्ही दिला धागा दिला धागा नाही दिला हा होणार ते हे झालं हे पण हो हातात घ्या आधी. जाया झालं का हो तुटत नाही हो तुटणार नाही बाई माणूस घ्या आई माणूस घ्या आधी अहो द्या इकडे अरे यांच्याकडे द्या ती घेऊन हा, ते दे डोकीवर करावं पण नाही तुझं मी आणि त्याच्या धरायला कुठं आहे ते चादर आणि बोलू नवरा उठवायला मध्ये आम्ही आता तुम्ही पोचू त्यांना म्हणा थांबा हलू हलू चाला खाली घे खाली घे ही काढा आता ही काढा वरती टाकून. नाही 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 सावकाश घे, सावकाश घे.
चिरंजीव गाव मोठे जैतापूर नवनगर, त्याचप्रमाणे चिरंजीव शोका सजवली, लक्ष्मण बाबू आखाडे गाव तिथे मुलीच्या मामाने मुलीला शुभमंगल
चिरंजीव गाव मोठे जैतापूर नवनगर, त्याचप्रमाणे चिरंजीव टिवल सोका सजवली, लक्ष्मण बाबू आखाडे गाव तिथे सर्व उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं धारण आणि आखाडे परिवारातर्फे हार्दिक स्वागत. दोन्ही मालकांच्या वतीनं समाजाची सेवा या ठिकाणी होणार आहे. मी सर्व बांधवांना आणि भगिनींना विनंती करेन की आपण सर्वांनी मंडपामध्ये बसून गणपती कृपा करावी. दोन्ही यजमानांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांना आपल्या संस्कृतीप्रमाणे श्रीफळ भेटवण्याचा कार्यक्रम आता थोड्या वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे. मला कल्पना आहे की आपल्या सर्वांना काही गडबड असणारच आहे, कारण प्रत्येकाला आपापल्या घरी जायचं आहे, गाड्या पकडायच्या आहेत. सर्वालंकारयुताभिनत्कृतं नमो नमानादिदं सर्वदेव सर्वमंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. मी गोपीनाथ मोरे साहेबांना विनंती करतो की आपण माईचा संपर्क साधावा. माणगाव गावचे पोलीस पाटील, माणगाव गावचे कायदा मुख्य अध्यक्ष, वरवडीचे सरपंच, वरवडी गावचे पोलीस पाटील आणि वरवडीचे कायदा मुख्य अध्यक्ष, या ठिकाणी मला वाटतं पंचक्रोशीचे सर्व पोलीस पाटील, सरपंच आणि त्यांच्या मुख्य अध्यक्ष यांची आपण नावं या ठिकाणी सूचित केलेले आहेत. कुठे पण असतील तर तरी पुढे येऊन आपला सन्मान घेऊन जायचं आहे. महालुंगीचे पोलीस पाटील, महालुंगी गावचे पोलीस पाटील आजूबाजूला पुढे असतील तरी पुढे येऊन मांडवे गावठाणवाडी, मांडवे गावठाणवाडी, मांडवे कुर्वेवाडी, मांडवे कुर्वेवाडी, मांडवे हिरडीचेवाडी, मांडवे भोवाडी या ठिकाणी ह्याच्यावरी पाय पडलेले आहे. कोणी चुकून जरी मंडळी झाली असेल तर त्यांनी दोन्ही यजमाने यांची भेट घ्यायची आहे आणि त्यांना आपण या ठिकाणी पोचलेला वगैरे सूचना द्यायची आहे. यानंतर पुढील कार्यक्रम मी आखाडे यांना विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रम आपल्या हाती घ्यावा. धन्यवाद. हॅलो हॅलो मौजे सरकारचे शाखा प्रमुख आणि माजी सरपंच सन्माननीय गोपीनाथ मोरे साहेब. आता समाजाची भेटवणी सुरू होते. कृपया त्या गावाची नावं घेणार आहे, त्या गावच्या प्रतिनिधी या ठिकाणी यायचे. नाही गडबड करू नका. जे चुकून आपण नावं चुकून राहतील माझ्याकडून गाव प्रसंगीमध्ये जे आता परिवारांची नावं घेतलेली आहेत त्या परिवारांनी येऊन आपला मान या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याप्रमाणे पिसंगी बर्गेवाडी, गाव पिसंगी बर्गेवाडी, गाव बिजगर, गाव बिजगर शिंदे, गाव बिजगर शिंदे, गाव बिजगर आखाडे,
व्हिडिओ पडली नाही ना युट्यूबला पूर्ण ए विशाल पाणी पाहिजे Yes.